हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण 9th स्टँडर्ड इंग्लिश कोर्स बुक जो आहे त्यातील 1.5 जो तुमचा लेसन आहे द नेकलेस पार्ट 1, या पार्ट 1चा आपण इंग्लिश वर्कशॉप इथे सोडवणार आहोत. तर हा इंग्लिश वर्कशॉप सोडवण्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदर या लेसनचे मार्जिंग क्वेश्चन सुद्धा आपण इथे सोडवलेले आहेत आणि त्याचसोबत वॉर्मिंग अप सुद्धा सोडवलेलं आहे. त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही बघून घ्या. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, रीड ईच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्सेस अलाउड. राईट यू सेड इट अँड टू होम. तर इथे काय विचारलंय की रीड ईच फॉलोइंग सेंटेन्स, प्रत्येक वाक्य वाचायचंय अँड राईट हू सेड इट टू होम, कोण कोणास म्हणाले. मराठीत उत्तरं लिहिली असेल तुम्ही कधी काळी, तर तसंच इंग्लिशमध्ये हे वाक्य जे आहे ती कोण कोणाला म्हणाले याचं उत्तर आपण लिहायचंय. फर्स्ट सेंटेन्स आहे, लुक हिअर्स समथिंग फॉर यू. तर हू सेड मथिल्डेज हजबंड, टू हुम मथिल्डेला म्हणाला आहे. सेकंड सेंटेन्स आहे, वाय द ड्रेस यू गो टू द थिएटर इन. हू सेड मथिल्डेज हजबंड सेड अँड टू हुम मथिल्डे. थर्ड सेंटेन्स आहे, आय वुड रादर नॉट गो टू द पार्टी. हे कोण म्हटलंय? हू सेड मथिल्डे अँड टू हुम मथिल्डेज हजबंड. डी, चूज माय डिअर. हू सेड मदाम फॉरेस्टियर अँड टू हुम मथिल्डे. ई, यू हॅव नथिंग एल्स. हू सेड मथिल्डे सेड अँड टू हुम मदाम फॉरेस्टियर. F, would you lend me this, just this? Who said? Mathilde said, to whom? Madame Forestier. And what? How? That's impossible. Who said? Mathilde's husband said, to whom? Mathilde. Now the question 2. Question 2 is, read the conversations in the story aloud using proper intonations. For example, तुम्हाला मी एक conversation दाखवते. आता इथे बघा. One evening her husband said to her, what's the matter? You have been acting strange these last 3 days. She replied, I am upset that I have no jewels, not a single stone to wear. I would rather not go to the party. You could wear flowers, he said. They are very fashionable at this time of year. She was not convinced. तर हे झालंय कॉन्व्हर्सेशन. इथे संभाषण घडलंय नवरा बायको मधलं, ते आपण त्याला टोन इंटोनेशन इथे वापरायला आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजे चढ उतार द्या वाचताना. क्वेश्चन नंबर 3 आहे, राईट अ फ्यू लाईन्स अबाउट व्हॉट मथिल्डे हॅड अँड व्हॉट शी ड्रीम्ड अबाउट. म्हणजे मथिल्डे, आपण काही ओळी लिहायच्यात की मथिल्डेकडे काय होतं आणि ती कशाचं स्वप्न बघत होती. सो आन्सर आहे, मथिल्डे लिव्ड इन अ शॅबी पुअरली फर्निश्ड हाऊस. She had plain dresses and no jewels, all these things that another woman of her class would not even have noticed, tormented her and made her resentful. She dreamed of a grand palatial mansion with vast rooms and inviting smaller rooms perfumed for afternoon chats with close friends. इथे परिस्थिती व्यक्त केलेली आहे की मथिल्डेच्या घराची काय परिस्थिती होती. मथिल्डेकडे प्लेन ड्रेसेस होते, दागिने नव्हते आणि मग तिच्या या परिस्थितीला तिच्या इतर क्लासच्या ज्या लोक होते त्यांना काही फरक नव्हता पडत, पण तिला ते जास्त त्रास देणारं होतं. आणि तिचं स्वप्न काय होतं की तिच्याकडे एक मस्त बंगला पाहिजे, रूम्स पाहिजे, सगळ्या गोष्टी होत्या. क्वेश्चन नंबर 4 आहे, राईट व्हॉट यू थिंक अबाउट द फॉलोइंग थॉट्स अँड ॲक्शन्स ऑफ मथिल्डे. आता इथे आपल्याला विचार मांडायचे की मथिल्डेने जे काही कृती केलेली आहे तर तुम्हाला काय वाटतंय. फर्स्ट आहे, मथिल्डे वॉज ब्युटिफुल अँड शी वॉन्टेड टू मॅरी अन ॲरिस्टोक्रॅट. त्याचं उत्तर आहे, मथिल्डे विश्ड दॅट हर ब्युटी वुड गॅरंटी दॅट शी वुड मॅरी अ रिच ॲरिस्टोक्रॅट. बी, Mathilde was sad because she did not get any luxuries. याचं उत्तर आहे, what she want and what she get was not the same, so she was sad. Mathilde felt that her house was shabby and poorly furnished. Answer आहे, Mathilde dreamed of living in a palatial mansion with vast rooms and therefore hated her comparatively small and shabby house. B, Mathilde wanted other people to envy her. उत्तर आहे, I think Mathilde thinks negatively. She should do great work to envy by other people. She wished that people would have admired her if she had rich dresses and jewelry. E,
मथिल्डे वॉज नॉट हॅपी टू सी द इन्व्हिटेशन. त्याचं उत्तर आहे आय थिंक मथिल्डे डिड नॉट हॅव टू विअर सो शी वॉज नॉट हॅपी टू सी द इन्व्हिटेशन. एफ मथिल्डे वॉन्टेड टू न्यू ड्रेस फॉर हरसेल्फ. तर इथे उत्तर आहे आय थिंक शी वॉन्टेड टू लुक प्रिटियर दॅन ऑल द अदर वुमन सो मथिल्डे वॉन्टेड न्यू ड्रेस. Mathilde borrowed a diamond necklace from her friend and wore it to the party. याचा आन्सर आहे Mathilde had no jewels to wear, so she borrowing a necklace from her friend. Next question H. Mathilde lost the necklace. काय झालं होतं नेमकं? तुम्हाला काय वाटतंय? Mathilde danced wildly with passion, forgetting everything in the triumph of her beauty. Due to carelessness, she lost the necklace. Now the question 5. Question 5 आहे प्रिपेअर अ फॉर्मल इन्व्हिटेशन युझिंग द फॉलोइंग फॉर्मॅट. आपल्याकडे कार्यक्रम असतो, आपण लोकांना निमंत्रण पत्रिका वाटत असतो, तशीच एक निमंत्रण पत्रिका आपण इथे तयार करतोय. फरक एवढाच आहे की आपण मराठीत करतो, इथे इंग्लिशमध्ये करणार आहोत. त्यांनी एक फॉर्मॅट दिलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्ये फक्त आपल्याला ॲड करायच्यात काही गोष्टी. सो मिस्टर अँड मिसेसचं नाव लिहिताना तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही अगदी स्वतःचं आडनाव पण इथे लिहू शकता, काही फरक पडत नाहीये. सो ज्या ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लिहिता येईल ते मी सांगते, कारण त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येकाचं उत्तर वेगळं होईल आणि लँग्वेज स्टडीसाठी किंवा क्रिएटिव्ह रायटिंगसाठी तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो, तेव्हा समजून घ्या नीट. कॉपी करण्यापेक्षा नीट समजून घ्या. सो मिस्टर अँड मिसेस केंगार मी लिहिले सॉलिसिट रिक्वेस्ट द प्लेजर ऑफ युअर कंपनी ऑन द ऑकेजन ऑफ 25th वेडिंग अॅनिव्हर्सरी. आता इथे तुम्हाला की तुम्ही काही प्रोग्राम्स टाकू शकता ऑफ देअर पॅरेंट ऑन कधी कार्यक्रम आहे कितव्या लग्नाचं वाढदिवस 25वा. इथे तुम्ही बदलू शकता वर्षसुद्धा, तुमच्या आईबाबांच्या लग्नाला जेवढे वर्ष झाले तेवढे पण टाकू शकता. ऑन संडे तारीख टाकायची आहे, तर तारीखसह स्वातंत्र्य तुम्ही तुमची टाका 25 सप्टेंबर 2022. व्हेन्यू म्हणजे ठिकाण कोणतं आहे, तर पुना गेट हॉटेल देहू रोड असं मी लिहिलं आहे. तुम्ही तुमचं जवळचं हॉटेलचं नाव असं लिहू शकता जे तुम्हाला आवडतं. टाईम 6 PM ऑनवर्ड्स म्हणजे 6 वाजेनंतर कधी. नो गिफ्ट्स आणि बुकेट्स प्लीज. आपण सूचना पण करू शकतो त्यांना की हे आणू नका. तर अशा प्रकारे आपण इथे छानपैकी आपण काय केलेलं आहे, फॉर्मल इन्व्हिटेशन तयार केलेलं आहे. महत्त्वाचा पार्ट आहे, वाचते मी, थोडक्यात समजून सांगते. रीड द फ्रेजेस. द नेकलेस, अँड एरर, ऑल दिस थिंग्स, अनदर वुमन, वन इव्हनिंग, हर हजबंड. इन ऑल दिस फ्रेजेस वी सी सम वर्ड्स युज्ड बिफोर द नाउन. म्हणजे त्यांनी असं सांगितलं फ्रेजेस म्हणजे काय, शब्दांचा समूह आहे. तर इथे प्रत्येक वेळी त्यांनी काय म्हटलंय, काही शब्द हे नामाच्या आधी आलेले आहेत, नामाच्या आधी. दे स्पेसिफाय ऑर मेक इट क्लिअर व्हॉट नाउन वी आर टॉकिंग अबाउट. दीज वर्ड्स दॅट आर यूज्ड ॲट द बिगिनिंग ऑफ नाउन फ्रेज आर नोन ॲज डिटर्मिनर्स. तर हे डिटर्मिनर्स काय आहे की जेव्हाही कधी काही शब्द नाउनच्या आधी वापरले जातात त्यांनाच नाउन फ्रेज असं म्हणतात आणि त्यांना डिटर्मिनर्स असंही म्हणतात. बिगिनिंग ऑफ अ नाउन फ्रेज आर नोन ॲज डिटर्मिनर्स. डिटर्मिनर्स इन्क्लूड आर्टिकल ए अँड द. डिटर्मिनर्समध्ये काय आहे, आर्टिकल्स इन्क्लूड आहे जे ए अँड द तिन्ही आर्टिकल्स. पॉझेसिव्ह प्रोनाउन्स सुद्धा इन्क्लूड आहेत, माय, आर, युअर, हर एक्सेट्रा. वर्ड्स लाईक दिस, दॅट, मच, मेनी, ऑल अँड नंबर्स. जर तुम्हाला कधी ए अँड द असेल, माय, आर, युअर, हर एक्सेट्रा असेल किंवा वर्ड्स लाईक दॅट, मच, मेनी, ऑल, नंबर्स असतील, तर ह्या सगळ्यांना आपण त्यावेळेस ओळखायचं की नाउन फ्रेज आहे, हे समजून घ्या. ठीक आहे, नाउन फ्रेज ओळखणं तुमच्यासाठी सोपं होईल. तर हा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या प्रयत्न आवडत असेल तर आमच्या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यासाठी थँक्स बटन प्रेस करा. सो शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. धन्यवाद.